लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यापर्यंतचे मतदान पूर्ण झाले आहे आणि पाचव्या टप्प्याचं मतदान येत्या 20 तारखेला पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर शिंदे गटाचे नेते शंभूराजे देसाई यांनी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ काही ठिकाणी सभा घेतल्या व दौरा सुद्धा केला. शंभूराजे देसाई यांनी याबाबत अधिकची माहिती दिली आहे. महायुतीच्या आता जो पाचवा टप्पा लोकसभा निवडणुकीचा आहे त्याच्या प्रचाराच्या संदर्भामध्ये ठाणे कल्याण या दोन मतदारसंघात आणि काल दक्षिण मध्य मुंबई माननीय राहुल शेवाळे साहेबांचा या तीन मतदारसंघामध्ये मी स्वतः या ठिकाणी दौरा करून आलो. काही ठिकाणी बैठका घेतल्या, काही ठिकाणी सभा झाल्या आणि अत्यंत चांगलं वातावरण विशेषतः कळव्यामध्ये खारेगावमध्ये ज्या ठिकाणी आम्ही डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या प्रचारासाठी रॅली काढली अत्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद हा मतदारांचा महायुतीला मिळताना या ठिकाणी आपल्याला दिसतोय. काल देखील मी महाराष्ट्र नगर मानखुर्द या ठिकाणी आमचे सातारा जिल्ह्यातले विशेषतः पाटण तालुक्यातले बहुतांश लोक त्या ठिकाणी नोकरीनिमित्त व्यवसायानिमित्त येऊन राहिलेले आहेत. तिथं देखील मी या ठिकाणी सभा घेतली. तिथलाही प्रतिसाद हा अत्यंत चांगला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. आज मी घनसोली ज्या ठिकाणी आमचं सातारा जिल्हा रहिवासी मंडळ आहे की जे पूर्ण सातारा कराड जावली या भागातले जे लोक आमचे या ठिकाणी राहतात घनसोली आणि त्या परिसरामध्ये तर त्या ठिकाणी आमचे सहकारी उमेदवार वायकर साहेब आणि नरेश मस्के साहेब या दोघांच्यासाठी संयुक्त मेळावा या ठिकाणी संध्याकाळी घेतोय. उद्या परत मी अंधेरीला वायकर साहेबांच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी जाणार आहे. एवढंच मला या निमित्तानं सांगायचं आहे की कालच्या माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मुंबईतल्या रोड शो मुळे पूर्ण चित्र वातावरण हे महायुतीमय मुंबईमधलं आणि परिसरात शेजारच्या लगतच्या मतदारसंघांमधलं या ठिकाणी झालेलं आहे. आणि माननीय मोदी साहेबांचं मी नेहमी म्हणतो तसं जे विशेष लक्ष महाराष्ट्रावरती आहे त्यामुळं महाराष्ट्रातले मतदार हे महायुतीच्याच पाठीमागे उभे आहेत हे पूर्ण मी ज्या ज्या ठिकाणी जाऊन आलो त्या त्या ठिकाणचं हे चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. उद्या माननीय पंतप्रधान महोदयांची माननीय राज ठाकरे साहेबांची अशी संयुक्त सभा मुंबईमध्ये होणार आहे त्यामुळं आणखीन वातावरण अधिक पॉझिटिव्ह उद्याच्या सभेनंतर होईल. मी आपल्याला एवढंच विश्वासानं सांगेन की मुंबईमधल्या 6 जागा आणि ठाणे कल्याण पालघर भिवंडी या सगळ्या परिसरात हे महायुतीमय वातावरण आहे आणि गेली 2 वर्ष विशेषतः महाराष्ट्रात माननीय शिंदे साहेबांच्या फडणवीस साहेबांच्या आणि आता माननीय अजितदादांच्या ह्या तिघांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या सरकारनं जे काम केलेलं आहे त्या कामाची पोचपावती ही येणाऱ्या या लोकसभा निवडणुकीच्या झालेल्या 4 टप्प्यांमध्ये आणि आत्ताच्या उद्याच्या ह्या 5व्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रातले मतदार नक्की देतील. धन्यवाद.